गेली साढ़े पांच महीने चुकीच्या नेतृत्वाने चुकीची दिशा देऊन कामगारांचे आणि चळवळीचं नुकसान केलं असलं तरी या वादळाने झालेली पडसड नुकसान परत व्यवस्थित करणे आपल्या संघटनेची जबाबदारी आहे. कामगारांनी प्रस्थापित नेतृत्व झुगारून जरी हे आंदोलन केलं असलं तरी यातून काय मिळवलं आणि काय गमवलं यावर विचार मंथन करून वाट चुकलेल्या आपल्या सहकाऱ्यांना वास्तविकता समजवणे आवश्यक आहे. यासाठी एसटी कामगार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी आज औरंगाबादमध्ये विभागीय अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी ते बोलत होते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चळवळीच्या दृष्टीनं अतिशय वाईट घडलेली घटना गेल्या साडेपाच महिने जो संप चालला या संपामध्ये कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये मिळालं काय. एकूण सगळा जर परामर्श घेतला तर सुमारे 3 लाख ते 5-8 लाखापर्यंतचं नुकसान कर्मचाऱ्यांचं झालेलं हे कधी भरून न येणारं नुकसान आहे. एसटी कामगार संघटनेने यापूर्वी अनेक आंदोलनं केली पण आंदोलनामध्ये कोणाच्या चुलीमध्ये पाणी पडून दिलं नाही. आज 100-125 कार्यकर्ते जेलमध्ये गेलेले कार्यकर्त्यांच्या नोकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला आहे. जे नेतृत्व त्यांचं नेतृत्व करत होतं ते नेतृत्व आज स्वतःचा स्वार्थ म्हणून एसटी बँकेवरती डोळा ठेवून आहे. खऱ्या अर्थानं ही एसटी बँक गेली 68 वर्ष या भारतामध्ये नंबर 1 ची पगारदार बँक म्हणून मिरवण्याचा मान किंवा तशी दर्जा ठेवण्याचं काम एसटी कामगार संघटनेने केलेलं आहे. केवळ 3 ते 3.5 रुपये व्याजदरावरती नफ्यावरती ही एसटी बँक चालवली जात आहे. या माझं जाहीर आव्हान आहे की या बँकेचं एकही चुकीचा निर्णय दाखवा. अतिशय विश्वासानं 2500 कोटी रुपयाच्या ठेवी या बँकेकडे आहेत. त्यातल्या 500 कोटी रुपयाच्या ठेवी 10.25% ठेवलेल्या आहेत तर बाकीच्या उर्वरित 2000 कोटी रुपयाच्या ठेवी ह्या 8% व्याजदराने भारतामध्ये सगळ्यात जास्त ठेवीवरती दिला जाणारा रेट आहे. आणि कर्ज प्रकरणामध्ये सुद्धा 11.5% या दरानं आम्ही केवळ 5 मिनिटाच्या अंतरामध्ये 160 रुपयाच्या फॉर्ममध्ये 9 लाख रुपयाचं कर्ज एका फॉर्मवरती दिलं जातं. हे कुठेही शक्य होत नाही. इतर बँकांचं दाखवलं जातात कर्ज व्याजदर कमी मात्र एसटी बँकेच्या तुलनेमध्ये त्यांचा व्याजाचा दर जास्त आहे हे आम्ही तुम्हाला पुराव्यासह दाखवू शकतो. आणि म्हणून या बँक बुडवण्याचा धंदाच काही लोकांनी काढलेला आहे. जर ठेवीवरती 8% व्याजदर दिला जात असेल तर 5% कर्जावरती देणारा माणूस कुठून जन्माला हा खरा प्रश्न याचा विचार कामगारांनी केला पाहिजे. एकंदरीत आज विभागाचं कामकाज खूप चांगल्या पद्धतीने चाललं आणि या मराठवाड्यामध्ये एसटी कामगार संघटना नंबर 1 ची होती तिचा दर्जा नंबर 1 चाच राहील अशा प्रकारचं सुतोवाच सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी केलं.